Next point that however the ambiguity about the position of hydrogen was not removed yet into the modern periodic table. We know that in Mendeleev's periodic table there is no fixed position to the hydrogen. म्हणजेच या ठिकाणी हायड्रोजन मेंडेलीच्या पिरियॉडिक टेबल मध्ये हायड्रोजनला फिक्स पोझिशन नव्हती, तर ती जे त्याचे कन्फ्युजन होत ते अजून सुद्धा या मॉडर्न पिरियॉडिक टेबल मध्ये रिमूव्ह झालेलं नाही. एम्बिग्युइटी मीन्स नॉट क्लिअर वेन सी दे हायड्रोजन, बिकॉज व्हॉट इज द रिझन बिहाइंड दिस. वी नो दॅट हायड्रोजन रिझेम्बलन्स विथ दी अल्कली मेटल्स ऑल्सो हॅलोजन इलेमेंट्स. सी इन दी मॉडर्न पिरियॉडिक टेबल दिस इज द पोझिशन ऑफ हायड्रोजन. हायड्रोजन इज प्लेस्ड सेपरेटली इन दिस मॉडर्न पिरियॉडिक टेबल इन द ग्रुप फर्स्ट. वी नो दॅट द प्रॉपर्टीज ऑफ हायड्रोजन, द हायड्रोजन्स हॅव द प्रॉपर्टीज सिमिलर टू दिस हॅलोजन. The halogen group, that is group number 17. Here is the halogen element and the hydrogen shows the property similar to the halogens, and also hydrogen shows property similar to these alkali metals in the group first. So that this hydrogen is placed in the modern periodic table in the group first. So this is the ambiguity which is not removed into the modern periodic table. The next point, there is the relation between atomic number and the electronic configuration is clearly seen in this table. See, there is a relation between atomic number and electronic configuration. We know that the definition of atomic number, the number of protons present in the nucleus is called as atomic number. And what is mean by the electronic configuration? That is, the electrons are distributed into the different shells or different orbits of the atom is called as electronic configuration. म्हणजे या ठिकाणी बघा, आपल्याला असं सांगता येईल की इलेक्ट्रॉनचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजेच काय, तर ऍटम मध्ये जेवढे काही इलेक्ट्रॉन्स असतात त्या इलेक्ट्रॉनची अरेंजमेंट किंवा डिस्ट्रीब्युशन हे त्या त्या ऑर्बिट मध्ये केले, त्या ऍटमचे जे ऑर्बिट्स असतात दॅट ऑर्बिट्स आर ऑल्सो नोन एज सेल्स. त्या सेल्स मध्ये किंवा ऑर्बिट मध्ये त्याची अरेंजमेंट केलेली असते. We know that the protons are present in the nucleus and these electrons are revolving around the nucleus. Protons are positively charged and electrons are negatively charged. See, at the center there is proton. Let us see the one example, that is sodium, the element sodium. We know that the atomic number of sodium is 11. Why this atomic number of sodium is 11? Because there are 11 protons or there are 11 protons present in the nucleus of atom of sodium. See, this is 11 proton and the number of neutrons are the 12 number of neutrons. Here this number of electrons, neutrons are 12. We know that the mass number of sodium is 23. So that the mass number, definition of atomic mass number is sum of number of protons and number of neutrons. The proton 11. So 23 minus 11 means 12. So number of neutrons is the 12. And the electron number, the proton number is 11, so that the number of electrons in the sodium is also 11, because number of protons are equal to number of electrons. So the electron number depends upon the atomic number, not on the atomic number does not depends upon the electrons, but electron number is depends upon the atomic number. Atomic number
इज कैलक्युलेटेड फ्रॉम नंबर ऑफ प्रोटॉन्स. म्हणजे इथे बघा जेवढे प्रोटॉन असतात तेवढा एटॉमिक नंबर असेल आणि जेवढा एटॉमिक नंबर असतो तेवढेच त्याच्यामध्ये त्या एटम मध्ये इलेक्ट्रॉनची संख्या असते. सो देर इज अ रिलेशन बिटवीन द एटॉमिक नंबर अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. सी द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द सोडियम 2, 8 and 1 मीन्स इन द एटम ऑफ द सोडियम. सी द स्ट्रक्चर इंटरनल स्ट्रक्चर ऑफ दिस सोडियम एटम. देर आर 2 इलेक्ट्रॉन्स इनटू द फर्स्ट ऑर्बिट, 8 इलेक्ट्रॉन्स इनटू द सेकंड ऑर्बिट एंड 1 इलेक्ट्रॉन इनटू द थर्ड ऑर्बिट. एंड सो दैट द नंबर ऑफ प्रोटॉन्स, नंबर ऑफ न्यू इलेक्ट्रॉन्स विल बी सेम और एटॉमिक नंबर इज ऑल्सो सेम, दैट इज 11. आता या ठिकाणी बघा की असं का म्हटलेलं आहे की एटॉमिक नंबर हा प्रोटॉनच्या संख्येवरती अवलंबून असतो. कारण बघा इथं जो सोडियम आहे ह्याने जर 1 इलेक्ट्रॉन, जर ह्याला स्टेबल कॉन्फिगरेशन हवा असेल तर हा 1 इलेक्ट्रॉन दुसऱ्या कुठल्याही एलिमेंटला देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल वी स्टडीड इन द 9th स्टँडर्ड सोडियम डोनेट्स 1 इलेक्ट्रॉन टू द क्लोरीन. इफ सोडियम डोनेट्स 1 इलेक्ट्रॉन टू द क्लोरीन देन व्हॉट इज द एटॉमिक नंबर और नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द सोडियम, दॅट इज 10 इलेक्ट्रॉन्स. मीन्स इलेक्ट्रॉन नंबर इज 10 अँड प्रोटॉन नंबर इज 11. बघा या ठिकाणी इलेक्ट्रॉनचा नंबर 10 होईल आणि प्रोटॉनचा नंबर 11 होईल, तरी सुद्धा ह्या सोडियमचा एटॉमिक नंबर हा 11च असणार आहे, 11च असणार आहे, कारण तो प्रोटॉनच्या नंबरवरती डिपेंडंट आहे. इट इज नॉट डिपेंड्स अपॉन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. सो दिस इज द मॉडर्न पिरियॉडिक टेबल और लॉन्ग फॉर्म ऑफ पिरियॉडिक टेबल. देन इन द नेक्स्ट लेक्चर वी लर्न अबाउट द स्ट्रक्चर ऑफ दिस मॉडर्न पिरियॉडिक टेबल. आता याच्यावरती आपल्याला माहित आहे की क्वेश्चन्स काय येऊ शकतात, तर या ठिकाणी परीक्षेसाठी आपल्याला एक्झामसाठी याच्यावरती क्वेश्चन्स असतील. स्टेट द मॉडर्न पिरियॉडिक लॉ. देन सेकंड क्वेश्चन दॅट इज स्टेट द मॉडर्न पिरियॉडिक लॉ. देन सेकंड क्वेश्चन डिस्क्राइब मोस्टलेस कॉन्ट्रीब्युशन इन क्लासिफिकेशन ऑफ पिरियॉडिक टेबल. देन थर्ड क्वेश्चन दॅट इज राईट अ शॉर्ट नोट ऑन पोझिशन ऑफ आयसोटॉप्स इन द मॉडर्न पिरियॉडिक टेबल. अँड फोर्थ क्वेश्चन दॅट इज व्हॉट इज मीन्ट बाय मॉडर्न पिरियॉडिक टेबल. तर अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्या एक्झामला येऊ शकतात. थँक्यू.